सो 2018मध्ये माझं नाव पुढे आलं, कारण मी सोशल खूप काम करायची, आत्ताही करते. माझा नवरा गडगंज आहे आणि मी त्याच्या पैशावरती आहे म्हणून नाही. स्वतः सेल्फ डेव्हलपमेंट जे असतं दॅट इज ट्रू वुमन एम्पॉवरमेंट. त्यांच्याच आयुष्याचे फॅक्ट्स थोडे ठेवले की त्यांना आपोआप कळतं की ह्या समोर ज्या बसलेल्या माझ्या आहेत त्या टेक्निकल बाई आहे. म्हणजे आज आपला मूड चांगला आहे, आणखी दुसऱ्या दिवशी आपला मूड ऑफ का होतो, तर त्याच्या पाठीमागे पण सायंटिफिक रिझन्स आहेत. आय डोंट नो कुठून हे काढतात, पब्लिसिटी स्टंट करतात आणि हे असे व्हिडिओज व्हायरल होतात. म्हणजे पब्लिकच्या मध्ये भीती निर्माण होते. आणि ही वॉज चेकिंग माय पेशन्स. आणि त्या एक पॉईंट ऑफ टाईम त्याला हे रिअलाईज झालं की नाही, हे आहे काहीतरी आहे. हा पूर्ण 100% बायोडिग्रेडेबल प्रॉडक्ट आहे. हा यूज करून तुम्ही फेकलात तर हा डिग्रेडेशन चालू होतं त्याचं 180 डेज नंतर. सो ऑटोमॅटिकली हा पॅड तुकडे तुकडे होतो. वेरेज नॉर्मल पॅड आपला 600 ते 700 वर्ष घेतो. तर मी स्वतः इलेक्ट्रॉनिक्स ग्रॅज्युएट आहे आणि पोस्ट ग्रॅज्युएट इन मास्टर्स इन कम्प्युटर मॅनेजमेंट केलेलं आहे. त्याच्यानंतर 17 वर्षाचा अनुभव कॉर्पोरेट सेक्टरमध्ये घेतलेला आहे. आणि हार्डकोर वुमेन पॉवर म्हणतो ना तसं मेन्स वर्ल्डमध्ये मी होते, स्टील इंडस्ट्रीमध्ये मी होते. सो मॉडर्न म्हटलं आणि ॲस्ट्रॉलॉजी, वास्तू हे सगळे ॲक्च्युली सायन्सच आहे. सो मी सायन्स बॅकग्राऊंडची असल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी मी वाचल्या. जे सर्टिफिकेशन म्हणतो ना आपण, ते सर्टिफिकेशन घेतलेलं आहे. 3.5 वर्षाचा ह्याचा अभ्यास आहे प्रत्येक विषयाचा. तर तसे 2 विषय म्हणजे आहे वास्तुविशारद आणि न्यूमरॉलॉजी, ॲस्ट्रॉलॉजी. तर ह्या सगळ्या गोष्टी सायन्स रिलेटेडच आहेत. सो जसं आपलं प्लॅनेटरी पोझिशन फिरतं, जसे प्लॅनेट्स फिरतात तसे आपल्या डेस्टिनी म्हणजे जे विधिलिखित म्हणतो आपण त्या पद्धतीने ते रिव्हॉल्विंग होत राहतात. म्हणजे आज आपला मूड चांगला आहे, आणखी दुसऱ्या दिवशी आपला मूड ऑफ का होतो, तर त्याच्या पाठीमागे पण सायंटिफिक रिझन्स आहेत. सो मॉडर्न किंवा पूर्वीची लोक असं काही नसतं. इट इज प्री डिफाईन्ड आणि हे सायन्स रिलेटेडच आहे. मला आता जवळजवळ 14 वर्ष होत आली ह्या फील्डमध्ये मी प्रॅक्टिस करत आहे. आणि माझे वेल ऑफ चांगले क्लायंट्स आहेत. वर्ड ऑफ माउथनीच मी पब्लिसिटी माझी होत राहते. सो त्या पद्धतीनेच मी पुढे जाते. म्हटलं प्री डिफाईन्ड म्हणजे आपण देवाने जे विधिलिखित प्री डिफाईन्ड आपली डेस्टिनी केलेली आहे ती आपण बदलू शकत नाही. आता माझा रोल इथे कसा होतो की वी ॲक्ट एज अन ॲडवायझर. म्हणजे एक इंटरसेप्टर बिटवीन गॉड अँड ह्युमन्स, ह्याच्यातले ॲडवायझर्स. जे ॲडवायझर्स म्हणजे काय असतात, आपण कुठल्याही डॉक्टरकडे गेलो, काही रोग आलेला आहे आपल्याला आणि डॉक्टरकडे गेलो. आता डोकं दुखतं म्हटलं आपण आयमॉल किंवा काही पण पॅरासिटामॉल घेतो आणि शांत राहतो. एक 15 मिनिट्स आपल्याला रिलीफ मिळते. पण ते कंटिन्युअस डोकं जर 7 दिवस दुखायला लागलं तर यू गो टू स्पेशलिस्ट. सो दॅट सेम टाईम आमच्याकडे पण ॲज अ स्पेशलिस्ट म्हणूनच बघू शकता की एक स्पेशलिस्ट आहे आणि जे आपल्याला कळलेले नाही. माझा कॉन्फिडन्स लेवल लोच काय आहे, माझं लग्नच का होत नाही, बाळ का होत नाही, ह्या गोष्टी सगळ्या सायन्स रिलेटेड आहेत. एव्हरीथिंग इज प्लॅनेट रिलेटेड. जे ग्रह असतात त्याच्याशीच निगडीत आहेत ह्या. आणि ते जर तुम्ही योग्यरित्या कॅप्चर केल्या, आता माझ्या सगळ्या टेक्निकल वास्तू कन्सल्टंट किंवा ॲस्ट्रॉलॉजर, न्यूमरॉलॉजिस्टकडे गेलात तर आम्ही काय करतो, त्या चार्ट, बर्थ चार्ट त्यांचा आहे त्या पद्धतीनेच मी गाईड करते त्यांना. सो इट इज मोर ऑफ अ टेक्निकल थिंग. आणि ते गायडन्स तीच मग त्यांना चांगले रिझल्ट्स मिळतात. आपली संस्कृतीच ही आहे, पूर्वीपासून चालत आलेली आहे. आणि नॉट ओनली इंडियन कल्चर, वेस्टर्न कल्चर पण हे अडॅप्ट करतं, पण वेगळ्या प्रकारे. खूप इम्पॉर्टंट रोल प्ले. कारण मला आज जर मी बिझनेस वुमेन आहे तर बिझनेस वुमेनमध्ये मी करोडोचे व्यवहार करतो, आपण लाखांचे व्यवहार करतो. एक मे बी गृहिणी आहे ती, जिला नवीन व्यवसाय चालू करायचा असेल तर ते एक महत्त्वाचं डिसिजन बनतं आपल्यासाठी. सो ह्या डिसिजन मेकिंगमध्ये ह्या ज्या आपल्या ग्रहांच्या गोष्टी आहेत ते योग्य मदत करतात की आज मी जे करणार आहे किंवा पुढे जे प्रॉब्लेम्स येतील ते योग्य असतील का आणि ते मी पार करू शकेन का. त्याच्यामध्ये ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या रोल प्ले करतो. सोपं आहे. त्यांच्या समोर त्यांच्याच आयुष्याचे फॅक्ट्स थोडे ठेवले की त्यांना आपोआप कळतं की ह्या समोर ज्या बसलेल्या माझ्या आहेत त्या टेक्निकल बाई आहेत. त्या ज्या उगीच काही हवेत बोलत नाही आहेत. आम्ही काय करतो म्हणजे जनरलाइज मी त्यांचे एक ग्राफ रिडिंग करत असते. जेव्हा ग्राफ रिडिंग करतो
आता तुम्ही XYZ आहात, तुमच्या आयुष्यात हे घडलेलं आहे, तुम्ही ह्या नेचरचे आहात, तुम्हाला हे प्रॉब्लेम्स आहेत. ठराविक गोष्टी सांगितलं की माणूस होच म्हणतो, कारण ते फेस करत असतो तो. आणि हे जनरलाइजमध्ये आम्ही सांगत नाही, प्रत्येकाचे चार्ट्स वेगळे असतात, सगळे गोष्टी वेगळ्या असतात. सो त्या पद्धतीने त्यांच्याबरोबर कम्युनिकेट केलं. कोणताही आपला लेमॅन जरी म्हटलात, माझ्याकडे टाईमपास करण्यासाठी जरी कोणी आलेलं असतं की बाबा एक चॅलेंज देतो आम्ही की ठीक आहे असल्या गोष्टी काही नसतात, पण मी सायन्स बॅकग्राऊंडची आहे आणि मला माहिती हे टेक्निकल आहे, त्यामुळे मला कॉन्फिडन्स लेवल आहेच ना. तो किती जरी कोणी असे आलेले आहेत माझ्याकडे प्रकार जे चॅलेंज करण्याच्या ह्याच्याने आले होते आणि जाताना ते आहेत, पुष्कळ गोष्टी होतात. आपण म्हणतो ना प्रत्येक क्षेत्रामध्ये हे चॅलेंजेस येतात. इवन तुम्ही डॉक्टरांकडे गेलात तरी एक पेशंट्स असे असतात की डॉक्टरांच्या कॅपॅसिटीवरती ते क्वेश्चन मार्क असतं की तुम्ही करू शकता का म्हणून. तसंच आमच्याकडे पण आहे. तुम्ही वास्तू आणि ॲस्ट्रॉलॉजी ही असं आहे की हे टेक्निकल फील्ड आहेत. इट इज लाईक इंजिनिअरिंग ऑर डुईंग अ मेडिकल डिग्रीज. सो सहजासहजी एक तर तुमचे विधिलिखित असतं की तुम्ही करू शकता हे, आणि टेक्निकली पण तो अभ्यास करायला टफर असतो. सो हां, कोणाचे इन्क्लिनेशन त्या पद्धतीने असेल आणि त्यांचे ग्रह तर चांगले असतील तर पुढे जाऊ शकतात त्या. वुमेन एम्पॉवरमेंट वास्तू आणि ॲस्ट्रॉलॉजीच्या हिशोबाने एक आपण म्हणतो आदिशक्ती आहे आपण, तो तर त्या हिशोबाने आपण बघितलं तर पुढे जायला हरकत नाही आहे, पण तुमच्यात ती कपॅसिटी, पेशन्स लागणार. अगेन आय विल से हे सगळ्या गोष्टी आपल्यावरती असतात. आता तुम्ही एक सायकॉलॉजी कोर्स करू इच्छिता किंवा MBBS करू इच्छिता तर तुम्हाला MBBSसाठी नीट एक्झाम द्यावी लागते. इंजिनिअरिंग करू इच्छिता तर तुम्हाला CET द्यावी लागते. MBA करू इच्छिता तर तुम्हाला CAT द्यावं लागतं. ॲस्ट्रॉलॉजी आणि वास्तू करू इच्छिता तर तुम्हाला खूप मोठ्या चॅलेंजेस फेस करावे लागतात आणि मगच तुम्ही ते करू शकता असं म्हणू शकेन मी. सध्या आठवड्यापूर्वीच एक माझीच क्लायंट मला एक फॉरवर्ड त्यांना आलं होतं. म्हणजे हे फॉरवर्ड सगळीकडे फिरतं आहे, माझं एकच नाही. मग नंतर मला दुसऱ्याने पाठवलं. मग मला हे विचारलं हे खरं आहे का. सो त्या ह्याच्यामध्ये एक जोकर होता जो सांगत होता, म्हणजे प्रॉपर बाबागिरी, त्यांनी रुद्राक्षाची माळा वगैरे घालून, भगवी वस्त्र वगैरे घालून, असे हे वगैरे लावून तो सांगत होता की नॉर्थ ईस्टमध्ये जर म्हणे टॉयलेट असलं तर कॅन्सर होतं. तर असल्या गोष्टी विदाउट एनी बेस, विदाउट एनी टेक्निकल नॉलेज, आय डोंट नो कुठून हे काढतात, पब्लिसिटी स्टंट करतात आणि हे असे व्हिडिओज व्हायरल होतात आणि माणसांच्या म्हणजे पब्लिकच्या मध्ये भीती निर्माण होते. एकतर त्या माणसांना माहीत नसते की आपल्या नॉर्थ ईस्टमध्ये टॉयलेट आहे का नाही. पहिली गोष्ट कंपास बघायलाच माहीत नसतो. वास्तूच्या हिशोबाने कंपास कसा पाहावा ते पण एक टेक्निक आहे, तर तेच माहीत नसतं. ह्या असल्या फॉरवर्ड्स, हे करा म्हणजे हे होईल. ठीक आहे, तुम्हाला अनुभव काही येतील पण तुम्हाला वाईट अनुभव पण येतील. सो अर्ध ज्ञान म्हणतो ना आपण, हे खूप भयंकर, हे डेंजरस असतं. तसंच आहे हा प्रकार. पहिला गोष्ट तुम्ही जे म्हणालात मी सेट आहे. हो, मी सेट आहे. मला आणि काहीच काम करायची आवश्यकता पण नाही आहे, कारण घरचं पण सर्व सेट आहे. सो पण मला पहिल्यापासूनच काही ना काहीतरी काम करायचं होतं, म्हणून मी डे 1 पासून नोकरी केली. 17 वर्ष जॉब केल्यानंतर मी डायव्हर्सिफाय झाले ह्या सेक्टरला. कन्सल्टन्सी चालू केली. 14 वर्ष आताच कन्सल्टन्सी करते ऑलरेडी. आणि ह्या सर्वांमध्ये एक माझा पण असा स्वभाव आहे ना की मी शांत बसू शकत नाही, काही ना काहीतरी करायचं आहे. 2018ला दिल्लीमध्ये मेनका गांधीजींनी एक निर्मल रक्षा अभियान म्हणून स्वच्छ भारतच्या अंडर एक प्लॅटफॉर्म तयार केला, जिथे हर एक स्टेटच्या ॲम्बॅसेडर्स निवडल्या गेल्या. सो 2018मध्ये माझं नाव पुढे आलं, कारण मी सोशल खूप काम करायची, आत्ताही करते. म्हणजे मॅनकाइंड, स्पेशली वुमेन एम्पॉवरमेंटमध्ये माझं काम जास्त आहे. आणि त्याच्यामध्येच सॅनिटरी पॅड हा विषय कसा होतो की तो मेन विषय मांडला जातो, कारण 2018ला 17% फक्त बायका किंवा आपण म्हणू शकतो फिमेल्स सॅनिटरी पॅड्स यूज करत होत्या, बाकीच्या नाही. ते रेग्युलर आपले क्लॉथ पॅड किंवा कपडे वगैरे असे हे करायचे यूज. आताचा पर्सेंट आहे 44%. पण सॅनिटरी पॅड यूज करताना पण तो सॅनिटरी पॅड कुठला आहे, कारण सॅनिटरी पॅड हा मार्केटमध्ये जो मिळतो तो 90% प्लास्टिकने बनवला जातो. बिकॉज इट इज मेड अप ऑफ प्लास्टिक, इट इज डेंजरस फॉर अस अँड फॉर ह्युमन मॅनकाइंड, नॉट ओन्ली फॉर लेडीज. सो काय होतं की आम्ही
आता कुठलंही सरकार पुढे आपलं काय म्हणतो स्कीम्स अनाऊन्स करतात, पण त्याच्या पुढे काय इम्प्लिकेशन्स आहेत ते माहीत नसतं आपल्याला. आपल्याला आवडतं गोड खाणं, आपण गोड खातो, पण नंतर शुगर होणार हे माहीत असून देखील आपण ते पुढे चालतो. सेम वे सॅनिटरी पॅडचं आहे. सॅनिटरी पॅड आपण यूज करायला सुरू केलं, गोष्ट चांगली आहे. क्लॉथ पॅड यूज न करता सॅनिटरी पॅड गोष्ट चांगली आहे, पण ते सॅनिटरी पॅडचे दुष्परिणाम चालू झाले. कारण प्लास्टिक होतं, प्लास्टिकमुळे कॅन्सरसारखे रोग होत चालले आणि आणखीन इन्फेक्शन्स म्हणा किंवा रॅश तर आहेच कॉमन गोष्ट, तर त्याच्यामध्ये स्किन डिझिजीज, इन्फर्टिलिटी हे सगळ्या गोष्टी आल्याच आल्या. सो मला एक होतं की मी आता माझा तर व्यवसाय सेट आहे वास्तू आणि ॲस्ट्रॉलॉजीमध्ये, तर दुसरं काय जे हे आपल्याला जे मिळालेलं आहे प्लॅटफॉर्म्स 2018ला, तिथून पुढे मी काय देऊ शकते ह्या धरतीला, माझं गिव्ह बॅक काय असणार आहे. तर मी हा प्रोडक्ट डेव्हलप केला जोसा ब्रँडनी. जोसा म्हणजेच वुमन, स्त्री. जोशाचं नावच स्त्री आहे. तो स्त्रियांसाठी हा प्रोडक्ट आहे जो एका स्त्रीने बनवलेला आहे. कारण मला जे पद्धतीने त्रास होत होता, म्हणजे माझी पर्सनली मी सांगते, आणि सेन्सिटिव्ह स्किन असल्यामुळे आणि ज्या पद्धतीने आपल्याला त्रास होतो, मलाही मुलगी आहे आज 18 वर्षाची, तिलाही पहिल्यापासून मी पाहिलेलं आहे. सो काय होतं म्हणून मला एक आतून एक फिलिंग आली की नाही आपण स्वतः काहीतरी करावं ह्याच्यासाठी. सॅनिटरी पॅड मार्केटमधले प्रमोट करूच आपण, कारण तुम्ही कपड्याच्या ऐवजी ते तरी बरं, पण ते वापरल्यानंतर पुढे तुम्ही कसं डिस्पोज करता त्याच्यावरती सगळ्या गोष्टी आहेत. सो ते जाळून नाही आपण टाकत, आपण ते जाळून टाकल्यानंतर पण म्युन्सिपाल्टी घेऊन जाते. जाळल्यानंतर त्याचे जे फ्युम्स बाहेर पडतात त्यांनीच ते कॅन्सर होतात ना, कारण त्या फ्युम्स ऑक्सिजनमध्ये मिळाल्यानंतरच ते कन्झ्युम करतो आहे आपण, आणि आपण आत्ता जे कन्झ्युम करतो हे कॅन्सरला वेलकम आहे आपल्यासाठी. सो आत्ताचा रेशो 100मधले 1 पेशंट कॅन्सरचा असतो, पण पुढे 8मधले 1 पेशंट कॅन्सरचा असणार आहे. तर आपण त्यासाठी तयार आहोत का, ते एक गोष्ट. दुसरी गोष्ट, वेदर वी आर रेडी फॉर मनी. कॅन्सरचा उपाय करायला 10 लाख खर्च येतो, तर तुम्ही ते तयार आहात का. आज मी हा प्रोडक्ट डेव्हलप केला आहे त्याच्यासाठीच. हा पूर्ण 100% बायोडिग्रेडेबल प्रॉडक्ट आहे. सो हा प्रोडक्ट आपण कसा वापरतो, यूज करतो आणि फेकून देतो. फेकून दिल्यावर जाळला तरी काही उपयोग नाही, प्रॉब्लेम होत नाही आहे, कारण ह्याच्यातून फ्युम्स तुम्ही केमिकलवाले येणार नाही. दुसरी गोष्ट, हा यूज करून तुम्ही फेकलात तर हा डिग्रेडेशन चालू होतं त्याचं 180 डेज नंतर. सो ऑटोमॅटिकली हा पॅड तुकडे तुकडे होतो. वेरेज नॉर्मल पॅड आपला 600 ते 700 वर्ष घेतो, म्हणजे आपली पिढ्याने पिढ्या, तरी ते डिग्रेडेशन होत नाही त्या पॅडचं, तो जाळण्यातच आलेला आहे. सो हा जरी जाळला तरी ह्याला प्रॉब्लेम नाही आहे, पण तो जाळला तर तुम्ही काय ऑक्सिजनमधून घेताय तुम्हाला माहितीच आहे. सो आणि वाय नॉट बायोडिग्रेडेबल. हो, पॅन्टी लायनर हे आत्ता नवीन मी इनोव्हेट केलेलं आहे. आणखीन प्रोडक्ट्स इनोव्हेट करते आहे मी बायोडिग्रेडेबलचे. पॅन्टी लायनर्स हे रेग्युलर ह्याच्यासाठी आपल्याला उपयोगी पडतात, कारण आपण ट्रॅव्हलिंग करतो, तुझ्यासारखी म्हण किंवा आम्ही फुल डे आपण वर्किंगमध्ये असतो, आपल्याला रोज म्हणजे चेंज करायला मिळत नाहीत काही गोष्टी. प्लस लेडीज म्हटल्यावर इन नंबर ऑफ इश्यूज येतात आपल्याला, वाईट डिस्चार्ज म्हण किंवा स्नीज केल्यावर एक युरिन थोडंसं बाहेर पडतं, त्याचे पण इन्फेक्शन्स होऊ शकतात. सो पॅन्टी लायनर इज द बेस्ट थिंग, पण पॅन्टी लायनर परत ऑर्गॅनिक बरे. सो म्हणून पॅन्टी लायनर. वुमेन एम्पॉवरमेंट माझ्या हिशोबाने एक महिला ज्यावेळेस स्वतः स्वावलंबी होते, म्हणजे ती आता माझाही नवरा चांगला आहे, चांगलं सगळं कमवतो, सगळ्या गोष्टी आहेत, पण मी आज बाहेर पडली आहे, मी आज कमवती आहे, मी आज काही पण म्हणा नोकरी सुरू केली, त्यावेळेस पण माझ्या वडिलांचा विरोध होता, नको म्हणत होते, काही गरज नाही आहे, पण नाही, ती गरज मला होती, मला प्रूव्ह करायचं होतं. सो वुमन एम्पॉवरमेंट माझ्या हिशोबाने असं असतं की एक जेव्हा महिला स्वतः कमवते आणि ते कमवण्याचं तिला योग्य मार्गात ती गुंतवून पुढे जाते, दॅट इज ट्रू वुमन एम्पॉवरमेंट. प्लस ॲट द सेम टाईम ती स्वतःकडे पण लक्ष देते, स्वतःच्या फॅमिलीकडे पण लक्ष देते. जे तुम्ही आपण देवीला बघतो, तिचे किती हात आहेत तुम्हाला माहिती आहे. सो ते हातमध्ये प्रत्येक ठिकाणी तुम्ही बघा ना, आपण वेगवेगळ्या रोल्स प्ले करतो. आज मी इथे बसली आहे, पण मी घरातलंही पाहती आहे, माझ्या मुलांचंही शिक्षण चालूच आहे,
सगळ्या गोष्टी बघतोय. एक ऑफिस बघते आहे मी, माझं कन्सल्टन्सी, माझे क्लायंट्स पाहते आहे, प्लस माझे मॅन्युफॅक्चरिंग फर्म आहे तिथे पाहते आहे, त्यांचे माझे एम्प्लॉईज आहेत, माझे मशीन्स आहेत. तर एक बाई हे सगळ्या गोष्टी करते आहे म्हणजे वुमेन एम्पॉवरमेंट आहेच ना. सो मला एवढाच असतं, वुमेन एम्पॉवरमेंट म्हणजे फक्त पैसे मिळवून झाले म्हणजे नाही, किंवा माझा नवरा गडगंज आहे आणि मी त्याच्या पैशावरती आहे म्हणून नाही. तर स्वतः सेल्फ डेव्हलपमेंट जे असतं दॅट इज ट्रू वुमेन एम्पॉवरमेंट.